नेहरू युवा केंद्रातर्फे धामणगाव रेल्वे येथील आदर्श महाविद्यालयात नशामुक्त तरुणाई जागरूकता आणि शिक्षण कार्यक्रम पार पडला. प्राचार्य डॉक्टर सुधीर बायसकर अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर मुकुंद पवार स्कूलच्या वसतिगृहाचे अधीक्षक, ग्राम गीताचार्य हनुमंत ठाकरे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. अर्थशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर दीपक श्रृंगारे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाला डॉक्टर संजय पाटील, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण केचे, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पूनम गहुकर, प्राध्यापक विलास नागोसे, प्राध्यापक विशाल मोकासे, प्राध्यापक समीक्षा वानखडे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी वैष्णवी राठोड, सुवर्णा वंजारी, मैथिली वैद्य, स्नेहल पतालिया, विद्या बोबडे, महेंद्र काळे, भूमेश्वरी ठोंबरे यांनी पुढाकार घेतला. तानिया टेकामीने सूत्रसंचालन केले तर प्राध्यापक विशाल मोकासे यांनी आभार मानले. विदर्भ न्यूज ब्युरो, अमरावती.